ಹುಳಿ ಅಗಲು ಕೊಲ್ಲಾಪುರ ದೇವಾ ಯಾಸ್ ಹುಳಿ ಅಗಲು ಬಳ್ಳೆ ಬಾರು ಮಾರು ಅದೇ ಗುಡಿ ಗೈತಿ ನೋರು ಹೋಗಿ तिकडे म्हणून देवाकडे पाय पडताला मंत्र काढताला अरे ती गुटी सकल जवळ रे अरे ती गुटी सकल जवळ ना लाकर राग याला काय ना मारील एकच मारा मरे कोण उडी जाऊ तू गेले गुटी जवळ होती किती दोन ना बारी दशकन मारच्या का गुटी गई अरे ती गुटी सकल दवर दवर रे अरे दवर बाळू सगळी बाया हे मी आणि किती जोडलं बाळू किती जोडलं बाळू त्याच्याकडे ना तू गबस का काय की जोडीदार मी तुला तो तुला भाव काय की झाला माझी एकच मारा मित्र फोन उडीचा तुला भाव गुटिया सांग बेटा हो भाव गेला बेटा आम्ही डालपूर गाण्याचा बायबार की करत होतो ना ओ मच्छू बोलो हा किती बोला लागला किती बोला अबे चहा वाकनी टाकती चहा घे वाकती पडे टाकती घे रे चहा घे ठीक आहे चहा घे आणि चेंज अन्याय किती झाले किती पैसे करता भविष्याने ह्या किती करून घालला नाही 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 कधीच नाही या विषारी सापाच्या शेपटीवर पाव ठेवणारा माणूस अरे शाप निर्धार माझ्या पालवता उद्याचा सूर्य पाहू शकणार नाही अरे बाळू आणि किती झालं तुला किती झालं किती बेगा अजून वेळ आहे तू मूर भरलो हो माझ्या स्वाधीन हो आम्ही दोघी जाऊन दवाखान्यात लगेच जाऊया हात जोडणं बाब्या ह्याचे रोज भोग मिळेल ना मुला माझ्या मामा मामी राहते बाब्या माम्या राहते पाय जाऊ हात जाऊ तुला अरे सोड रे बाब्या या भविष्यवाल्याने किती सांगा म्हणून तू मला नाव घेणार का त्याच्यात करतात पैसे खाऊ येतात पैसे खाऊ मना लावून घेतली नाही पण जास्त तुला मना लावून घेतली आहे मला किती मला माग मना लावून घेत तू माग मना लावून घेतो बघा येता गेला नसा आणि तू नाही लावून घेतात रे तू बाबा हो भाई अरे तू किती कण झाला का कोण बोलतो बाबा हो पिशी बी लागला मू हो अरे तू हसता रड तिकडे पाऊल हिका ठीक आहे हसता तू भर करू येईल ना तू लोकात भर करू येणार रे भविष्याला तुझी उतार बहुत रे भविष्याला तुझ्या घरा मी इमान पडू रे माझ्याला मन झालाय रे नाही करता
दृष्टी काढते आशिली आता बघा मी तेमका कसे जम करता म्हणून ते आणि किती गेलो सुधारता बाईचा सर्वनाश बाळू चहा घेऊन येईल नाही काय चहा दे पण चहा दे चहा किती माझ्या हाती घेऊन जातो चहा दि का खऱ्या कर घाल वाक्य झाला अरे